चालू हंगामातील एकरकमी एफआरपी मिळावी या मागणीसाठी रयत क्रांती संघटनेच्या वतीने 5 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती कार्याध्यक्ष दीपक भोसले, संपर्कप्रमुख प्राध्यापक सुहास पाटील आणि जिल्हाध्यक्ष शशिकांत थोरात यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे. तर गेल्या वर्षीच्या हंगामाचे पैसे अजून बऱ्याच सोलापूर जिल्ह्याच्या कारखानदारांना दिलेले नाही. आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, निवेदन दिले, परंतु कुठल्याही कारखान्यांची दखल न घेता यांनी हे कायदा पायाखाली तोडण्याचं काम केलेलं आहे. कालच्या 15 तारखेपर्यंत आपल्या सोलापूर जिल्ह्याची गेल्या वर्षीची थकबाकी असलेली 252 कुठे थकबाकी आहे. आम्ही गेल्या 2-3 दिवसापूर्वी माढ्याला तशी मोहळा आंदोलन केलं, त्या आंदोलनाची दखल घेऊन लोकमंगल आणि भगवंतदादांनी त्या ठिकाणी पैसे वाटण्याचं काम चालू केलेलं आहे. अजून बरेच काय काकांनी 30 तारखेपर्यंत देतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, परंतु आम्ही गेले 20 वर्ष झाले ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करत असताना सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यापेक्षा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 1000 रुपयाचा तरला प्रतिकरणाला फरक पडत आहे. कारण त्या भागामध्ये रेकुरीचा बेत चांगला आहे, तिथलं नियोजन चांगलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी एफआरपी चांगल्या प्रमाणात मिळत आहे. आज तणाला जवळजवळ 1000च्या आसपास आपल्याला सांगली कोल्हापूर पेक्षा मिळत आहे. येत्या 5 ऑक्टोबरला आम्ही आमचे रयत क्रांतीचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली 4 पुतळा ते कलेक्टर ऑफिस आम्ही मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. कारण की ह्यावर्षी एकरकमी FRP शेतकऱ्याला मिळाली पाहिजे व मागील वर्षी जो गळीतास हंगामात ऊस गेलेला आहे त्याची बाकी कारखानदारांनी शेतकऱ्यांना त्वरित लवकर द्यावी ह्या मागणीसाठी आम्ही येत्या 5 ऑक्टोबरला भव्य असा मोर्चा सोलापूर जिल्ह्यातून कलेक्टर ऑफिसवर काढतोय. कुठून कसा मोर्चा निघणार आहे? 4 पुतळा ते कलेक्टर ऑफिस. सोलापूरातली किती कारखान्यांची दिलेली आहे, त्या कारखान्यांचे नाव काय? आता 90% कारखाने आतापर्यंत FRP दिलेली नहोती, पण आमच्या कालच्या आंदोलनापासून 4 दिवसापासून आम्ही प्रत्येक तहसील कार्यालयावर जिल्ह्यातल्या आंदोलन सुरू केलं. हलगेनाद आंदोलन असेल, भजन आंदोलन असेल, तर बऱ्याच कारखान्यांनी FRP देण्याचा जो काय पैसे राहिले ते सुरुवात केलेली आहे. तरी ह्या 15 दिवसातले आकडेवारी आहे ते आम्हाला उद्या समजेल. तरी बऱ्याच कारखान्यांनी आमच्या आंदोलनात दसका घेऊन शेतकऱ्यांना पैसे देण्यास सुरुवात केलेली आहे.